नमस्कार मित्रांनो, स्टडी सर्कल वर मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे। एमपीएससीचा नवीन जो आहे मित्रांनो वेळापत्रक आलेला आहे। काय म्हटलेलं आहे वेळापत्रक मध्ये 4 जानेवारी 2023 इथे तुम्ही डेट बघू शकता। याच्यामध्ये 31 डिसेंबर 2022 पर्यंतची सर्व स्थिती दिलेली आहे एग्जामनुसार। काही 2020 ची एग्जाम आहे, तर 2020 ची एग्जाम, 2021 ची एग्जाम याची याच्यामध्ये दिलेली आहे। आपण जनरली 2022 ची एग्जाम्स आहेत त्याचा आपण याच्यामध्ये स्टेटस बघणार आहोत। तर बघा, महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2021 दिलेली आहे। त्याच्यानंतर याच्यामध्ये दिलेली आहे समोर 2022 ची डायरेक्ट आहे राज्यसेवा परीक्षेचा तिथं स्टेटस दिसत आहे, राज्यसेवा परीक्षा 2022। तर मित्रांनो, 11 मे रोजी याची जाहिरात प्रसिद्ध झाली होती। 21 ऑगस्ट 2022 रोजी पूर्वपरीक्षा झाली होती याची। 4 नोव्हेंबर रोजी पूर्वपरीक्षेचा निकाल आला होता। मुख्य परीक्षा 21, 22, 23 जानेवारी 2023 ला घ्यायचं नियोजित आहे। 21, 22 आणि 23 जानेवारीला याची मुख्य परीक्षा घ्यायचं प्रस्तावित आहे। त्यानंतर दिवाणी जे न्यायाधीश कनिष्ठ स्तर प्रथम वर्ग परीक्षेचं अद्यापपर्यंत मागणीपत्र आलेलं नाही आहे। त्यानंतर महाराष्ट्र दुय्यम सेवा अर्ज पत्रित गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा 2022 23 जून रोजी याची जाहिरात प्रसिद्ध झाली। 8 ऑक्टोबर रोजी याची पूर्वपरीक्षा झालेली आहे। 28 नोव्हेंबर 2022 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकानुसार प्रस्तुत परीक्षा जी आहे याच्या मुख्य परीक्षा ज्या आहे त्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहे। त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाची परीक्षा म्हणजे घटक ची परीक्षा। तर घटकाचं काय स्टेटस आहे, महाराष्ट्र घटक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2022 घटकाचं स्टेटस जाणून घेऊया। 29 जुलै 2022 रोजी याची जाहिरात प्रसिद्ध झाली। 5 नोव्हेंबर 2022 रोजी याची पूर्वपरीक्षा आयोजित झाली। उद्योग निरीक्षक, दुय्यम निरीक्षक, कर सहाय्यक, लिपिक, टंकलेखन स्वर्गाचा निकाल 26 डिसेंबर रोजी जाहीर झालेला आहे। तर पूर्वपरीक्षा झालेली आहे याचीवाली। आणि याच्यामध्ये जी आहे मित्रांनो, मुख्य परीक्षेचे ज्या दिनांक आहेत त्यांनी ते 22 दिलेले आहे, फेब्रुवारीमध्ये आहे। आणि याच्यामध्ये अद्यापपर्यंत घटक सेवा मुख्य परीक्षा 2000 तांत्रिक सहाय्यकचं मागणीपत्र नाही असं सुद्धा मेन्शन केलेलं आहे। त्यानंतर मित्रांनो, समोर वळूया, शेवटची जी परीक्षा आहे ती आहे महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2022। याच्यामध्ये बघा, जाहिरात प्रसिद्ध 30 सप्टेंबर 2022 रोजी जाहिरात प्रसिद्ध, 17 डिसेंबर रोजी पूर्वपरीक्षा घेण्याचं नियोजित म्हटलेलं आहे। आता ही डेट गेलेली आहे ऑलरेडी, तर 17 डिसेंबर म्हटलं होतं। 29 सप्टेंबर 2022 रोजी मागणीपत्र प्राप्त झालेलं आहे वनसेवा मुख्य परीक्षेचं, ते इथे याचं स्टेटस दिलेलं आहे। आणि बाकी जे आहे काही याचे मागणीपत्र प्राप्त नाही आहे, जसं विद्युत अभियांत्रिकी, यांत्रिकी अभियांत्रिकी आणि सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक 2022 याचं सुद्धा मागणीपत्र प्राप्त नाही आहे। तर हे सर्व जे आहे वेळापत्रक आहे। काही जुन्या एक्झाम्स तुम्हाला बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनला मी तुम्हाला लिंक देऊन देतो, तुम्ही बघू शकता, तुम्ही जर त्याच्यामध्ये फॉर्म भरला असेल तर। तरी मित्रांनो, आजच्या याच्यामध्ये इतकंच। व्हिडिओ लाईक शेअर करा, धन्यवाद, आणि चॅनलसोबत जुळून राहा।